राम राम पाहुणं, काय ओळखलं नाही? अहो मी रोहित वाडकर आणि तुम्ही पाहतात प्रुडंट मीडियाचा स्पेशल फीचर उत्सव मराठी चित्रपटांचा। दरवर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडतो आणि गेली 5 वर्षे आम्हा गोमंतकीयांना ह्या पावसात चिंब भिजवण्यासाठी विन्सन वर्ल्ड आमच्यासाठी आयोजित करत आहे गोवा मराठी चित्रपट महोत्सव। या महोत्सवाचे हे सलग 5वे वर्ष। या उत्सवाला किंबहुना अर्ध्या मराठी चित्रपट सृष्टीतल्या तारकांचा समावेश होतो। या चित्रपट महोत्सवाचे नुकतेच उद्घाटन कला अकादमीत धूमधडाक्यात झालं। अजिंता या चित्रपटात संबंधी प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते झालं। या प्रदर्शनात अजिंता या चित्रपटात वापरली गेलेली दागदागिने, वस्त्र आणि चित्र प्रदर्शित केली होती। पाहूया अजिंता या चित्रपटातली आदिवासी मुलगी पारोची भूमिका साकारणारी सोनाली कुलकर्णी ह्या प्रदर्शनाबद्दल काय म्हणते ते। नमस्कार, आपण बघताय सगळ्यात आधी हे जे 2 पोस्टर्स आपल्या मागे दिसत आहेत हे ओरिजिनल पेंटिंग आहे, म्हणजे ओरिजिनल पेंटिंगचं ओरिजिनल डिपिक्शन आहे जे आमच्या सिनेमात रॉबर्ट गिलनी काढलं आहे। पद्मपाणी बुद्धाचं हे चित्र आहे आणि याच गेटअपमध्ये हा माझा फोटो आहे जो आम्ही या चित्रपटात एक सीन आहे ज्याच्यात मी त्याला वेगवेगळ्या रूपात दिसते, त्याच्यातला हा एक डिपिक्शन आहे पद्मपाणी बुद्धाचा। आणि त्याच्यात वापरलेलं हे क्राऊन आहे जे तुम्ही मुकुट बघताय तो मी घातला आहे, तो या सिनेमात आम्ही वापरला आहे। आणि हे महत्त्वाचं म्हणजे कमळ जे पद्मपाणी बुद्धाच्या हातात आहे आणि माझ्याही हातात आहे आणि ही सगळी ती ज्वेलरी जी पेंटिंगमध्ये वापरली आहे। हे माझे काही कॉस्ट्युम्स आहेत सिनेमातले आणि हे सगळे PNG पुणे गाडगील यांनी आणि कॉस्ट्युम्स नीता लुल्ला यांनी डिझाईन केलेले आहेत। असे हे वेगळे कॉटनचे कॉस्ट्युम्स आहेत। कलमकारी कार्य या सगळ्या बॉर्डर्सवरती आहे जो त्या काळाचा ओरिएंटल इराचा फेमस पॅटर्न होता। ही एक महत्त्वाचे चित्र आहे जे लेडी विथ द मिरर आहे आणि त्याचं हे चित्र जे आम्ही फिल्ममध्ये डिपिक्शन केलं आहे तो आहे। याच्यामध्ये हा आरसा वापरला आहे तो हा आहे जो अतिशय जड होता, शूट करताना खूप कठीण झालं, पण आय थिंक या सगळ्या ज्वेलरीमुळे हा लुक अप्रतिम दिसतो आहे। हा वज्रपाणी बुद्धा त्यांनी वापरलेला हा क्राऊन जो आम्ही या सिनेमात वापरले आणि ही सगळी ज्वेलरी म्हणजे प्रत्येक लुकसाठी प्रत्येक विशिष्ट डिपिक्शनसाठी वेगळी ज्वेलरी, वेगळे कॉस्ट्युम्स आणि सगळ्या वेगळ्या गोष्टींचं डिझाईन केलं गेलं आणि मग एवढी कष्ट घेऊन हे सगळे लुक्स आपल्याला पाहता आले। हा एक खूप महत्त्वाचा लुक आहे ज्याच्यात हा जो पारोला गावाने दिलेला मान आहे की ती शी इज द प्रिन्सेस ऑफ अजंठा आणि शी इज द बेस्ट डान्सर, त्यामुळे हा तिला खिताब मिळाल्यामुळे हा तिचा तो कॉस्ट्यूम आहे ज्याच्यात ती नेहमी गावात नाचताना हा कॉस्ट्यूम ती वापरते जो नीता लुल्ला यांनी पिकॉक कॉस्ट्यूम स्पेशली डिझाईन केला आहे। त्याचंच हे काही ज्वेलरी आहे, हे ते नॅचरल कलर्स जे पारोने बनवलेत होते रॉबर्ट गिलला मदत करण्यासाठी आणि हे नॅचरल कलर्स तुम्हा सगळ्यांसाठी अवेलेबल आहेत। हे कलर्स लंडनवरून आले होते जे रॉबर्ट गिलला नंतर मिळाले, नॅचरल कलर्स मिळाल्यानंतर त्याचे कलर्स हे लंडनहून आले।
ही सगळी ज्वेलरी तुम्ही जे पाहताय ही अत्यंत ऑथेंटिक ओरिजिनल ओरिएंटल इराची आहे. हा जो एक लुक आहे तोही या ओरिजिनल पेंटिंगचं डिपिक्शन आहे, ज्याच्यात डान्सिंग लेडी जो तुम्हाला दिसतो आहे तो त्या डान्सिंग लेडीच्या पोजमध्ये सुद्धा एक आम्ही चित्र काढलेलं आहे. आणि असा तो कॉस्ट्यूम आहे जो आत्ता अशा प्रकारचे कॉस्ट्युम्स तुम्हाला बऱ्याच साऊथ ईस्टर्न कंट्रीजमध्ये बघायला मिळतील, थायलंड वगैरे. ॲक्च्युली खरं तर आपली संस्कृती होती ही जी बुद्धांच्या इरामधनं सुरुवात झाली. आणि अशा पद्धतीने हे सगळं एक्झिबिशन इथे 3 दिवसांसाठी मांडलं जाणार आहे तुम्हा सगळ्यांसाठी. आणि तुम्ही इथे या, सिनेमात ज्या ज्या गोष्टी वापरल्या गेल्या आहेत हे सगळे तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि सिनेमाही बघायला मिळेल. त्यामुळे नक्की या, सिनेमा पहा आणि या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्या. एन्जॉय द फिल्म ऑल्सो. मराठी चित्रपटाचा इतिहास आणि प्रवास एक संगीत आणि नृत्यमय पद्धतीने क्रांती रेडकर यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. याची कोरिओग्राफी सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शिका फुल
धरून लंगडी घालाया लागली कोंबडी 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 लागली कोंबडी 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 लागली कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली